press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी करणार आहे अतिशय सुंदर अशी लग्नातली व्हेज भाजी म्हणजेच आपली शाकभाजी। त्या शाकभाजीमध्ये कमीत कमी मसाला वापरून अतिशय टेस्टी ती कशी होती ती आपल्याला पाहिजे। त्यासोबतच कोशिंबीर, लग्नातली कोशिंबीर जी आपण खातो ती आपल्याला एकदम घट्ट लागते। ती आपण घरात केलेल्या कोशिंबीरसारखं तिला पाणी सुटत नाही। तर ते का, त्याचं सिक्रेट मी आज तुम्हाला दाखवणार आहे। अतिशय सुंदर असा वास येतो भाजीचा व कोशिंबीरीचा। मस्त आपल्या पुरी बरोबर ही भाजी आपल्याला फस्त करायची, तोंडीला कोशिंबीर लावायची। माझी ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्यावर सर्वप्रथम तर माझे चॅनल हे सबस्क्राइब करायला विसरू नका व लाईक व शेअर सुद्धा करा। चला तर मग बघून घेऊया मस्त अशी शाकभाजी व कोशिंबीर। सर्वप्रथम तर आता आपण भाजी करून घेणार आहोत। त्यासाठी इथं मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेले, 2 कांदे घेतलेले मी चिरून बारीक, इथे 2 बटाटे चिरून घेतले, हरभरा घेतलाय मी रात्रभर भिजवून सकाळी कुकरला 10 मिनिटं वाफवून घेतलं, 1 चमचा मीठ घेतलं, हळद घेतलेली अर्धा चमचा, इथे लाल तिखट घेतलेले मी 2 चमचे, अद्रक लसूण पेस्ट घ्यायची 1 चमचा, 2 ते 3 वांगी घ्यायचेत। वांगी देठासकटच घ्यायचेत आपल्याला, छानपैकी कापून भाजी करते आयत्या वेळी ते कापून घेते, काळी पडतात। गरम मसाला घेतलाय मी इथे 2 चमचे। हा गरम मसाला मी स्वतः तयार केलेला आहे, माझ्या चॅनलवर याची रेसिपी पाहायला विसरू नका। इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे, आपण इथे अख्खं जिरं घालत नाही तर त्याची पावडर घालत आहोत। 1 चमचा जिरे पावडर व 1 चमचा धने पावडर घेतलेले व 4 ते 5 चमचे आपल्याला मोठे तेल लागणार आहे। इथं भांड्यात मी 4 चमचे मोठे तेल टाकून घेतले। सर्वप्रथम यात कांदा टाकायचा आहे। कांदा टाकताना एवढंच लक्षात ठेवा, तेल हे जास्त तापलेलं पाहिजे, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण कुठल्याही लग्नामध्ये वगैरे ही आपण शाकभाजी खातो त्यावेळेला अशाच पद्धतीने बनवलेली असते त्यांनी, की तेल एकदम असं कडक तापलेलं असतं आणि त्यामध्ये त्यांनी पटापट आपल्या वस्तू टाकत राहतात। अशाच पद्धतीने कांदा आपल्याला आता हाय फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे, मस्त असा परतून घ्यायचा आहे। 2 मिनिटं लागणार आहेत त्याला। कांदा आता छान लाल झाला आहे, त्यामध्ये आता आपण 1-1.5 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर पटपट आपला मसाला टाकून घ्यायचा, त्यामुळे भाजीला एक छान टेस्ट येते। लग्नातल्या भाजी ज्यावेळेस आपण कुठलीही खातो, व्हेज भाजी खातो, कुठलीही भाजी खातो, त्यावेळेस लोक एक्स्ट्रा पाणी असं घालत नाही आहे, तर टोमॅटो प्युरी, कांदा प्युरी अशाच पद्धतीने घालतात, त्यामुळे भाजीला एक छान टेस्ट येते आणि भाजी त्यांची पटकन होते। आता यामध्ये घालणार आहे लाल तिखट। हे माझं तिखट लालही आहे आणि तिखटही आहे। आता यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो प्युरी। टोमॅटो प्युरी घालायची 1-2 मिनिटं असं तेल ढवळत राहायचं तेल सुटेपर्यंत। असं छान पद्धतीने तुम्ही हलवत राहा। 2 मिनिटं याच्यावर झाकण ठेवले तरीही चालेल। 2 मिनिटं मी झाकण ठेवले होते, छान असं तेल सुटले, तुम्ही पाहू शकता टोमॅटोला। आता यामध्ये हे मसाले टाकून घ्यायचे आपण। जिरा पावडर 1 टाकली, धने पावडर, गरम मसाला टाकायचा, थोडंसं हलवायचं 1-2 मिनिटं। आणि यामध्ये सर्वप्रथम आपल्याला टाकायचं बटाटा। बटाटा शिजणारे थोडेसे 5 मिनिटं लागतात। हरभरे आपण अगोदरच वाफवून घेतलेत, त्यामुळे सर्वप्रथम बटाटा टाकायचा ह्याच्यात। आपण यात अजूनपर्यंत कुठेही मिठाचा वापर केलेला नाही आहे। आता यावर मी थोडेसे 1 अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि याला झाकण लावून पाणी न घालता 5 मिनिटं हा बटाटा शिजून देणार आहे, त्यामुळे बटाट्याला एक छान अशी टेस्ट येईल। 5 मिनिटं झालेत, छान असं तेल सुटले भाजीला। आता गॅस यावेळेला थोडासा मंद करायचा, अंगावर उडू नये यासाठी। बटाटा आपला थोडा अर्धा कच्चा आहे। आता यामध्ये जाणार आहे हरभरे। हरभरे हे अशा पद्धतीने मी वाफवून घेतले, ते टाकायचे, मिक्स करायचं चांगलं। आणि आता सर्वात शेवट आपण टाकणार आहे वांग हे फार फास्टमध्ये शिजतं, त्या वांग्याचा गाळ होऊ नये यासाठी आपण सर्वात शेवट टाकलं आहे ते। आता
हे वांगे टाकून घेऊया. वांगे मी धुवून स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आई त्यावेळेला केले वांगे काळी पडू नयेत म्हणून. आता तुम्हाला जर यात पाण्याची आवश्यकता वाटली तर तुम्ही यात टाकू शकता. आता यामध्ये टाकायचे आपले जे उरलेले मीठ आहे ते हलवून घ्यायचे आणि एक 10 मिनटं त्या भांड्याला झाकण लावून भाजी ही मंद आचेवर शिजून द्यायची. दहा मिनटं झालेत. तुम्हाला या झाकणाबाहेर आतला रंग हा दिसतोय भाजीचा. थोडंसं झाकण काढते. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे तिला रंग आलाय. मस्त अशी आपली भाजी मिळून आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. छान पद्धतीने हलवायचं. आपण आता एक्स्ट्रा पाणी सुद्धा घातलेलं नाहीये. आपण त्याच टोमॅटो प्युरीमध्ये त्याच आपण अद्रक लसूण पेस्ट जे आपण जे पदार्थ घातले त्यामध्येच आपण आपली ही भाजी शिजवलेली आहे. आणि अशाच पद्धतीची भाजी ही लग्नात करतात. त्यामुळे आपल्याला तिची टेस्ट अतिशय सुंदर लागते एक्स्ट्राचे जादा मसाला न घालता. आता मी यावर झाकण ठेवून असंच ही भाजी ठेवून देणार आहे आणि मस्त आपली पुढची कोशिंबीर लग्नातल्या सिक्रेट रेसिपीसह करून घ्यायची आपल्याला. आता मी झाकण ठेवते आणि कोशिंबीरकडे वळूया. लग्नात आपण जी कोशिंबीर खातो पदार्थ हे साधेच असतात पण ती टेस्ट वेगळी असते कारण त्याची करण्याची जी पद्धत आहे ती वेगळी असते. आता इथे मी 2 काकडी बारीक चिरून घेतलेत. दही घेतले इथे मी 1 वाटी म्हणजे जवळजवळ 150 ग्रॅम आहे. 2 मोठे कांदे घेतलेत मी चिरून बारीक. टोमॅटो घेतला इथं चिरून. 1 चमचा मीठ घेतलंय आणि 2 चमचे पिठी साखर घेतले. या कोशिंबीरमध्ये ज्यावेळेस आपण लग्नात खातो तिथे आपल्याला घट्ट दिसते पण ज्यावेळेस आपण घरात करतो त्यावेळेस ती पाण्यासारखी. त्याचं मुख्य कारण एक असतं की त्यांनी कोथिंबीर कांदा व टोमॅटो चिरल्यावर बारीक चिरतात एका चाळणीमध्ये किंवा एका पातळ कॉटनच्या कपड्यावर टाकतात. त्यामुळे काय होतं त्यातलं पूर्ण पाणी हे निघून जातं. त्यामुळे त्यांची कोशिंबीर एकदम कोरडी आणि छान होते. अशीच कोशिंबीर आज आपण करणार आहोत. आता एक बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये सर्वप्रथम आपण आता काकडी टाकून घ्यायचे. बाउल घेतलाय. काकडी टाकून घेते. तुम्ही पाहू शकता त्यात बिलकुल पाणी नाहीये. त्यानंतर हे टाकायचे आपल्याला कांदा. टोमॅटो हा तुम्ही आयता खात्यावेळी टाकायचा आणि टोमॅटो. आता या स्टेजला आपण यात थोडंसं मीठ टाकायचं. तुम्हाला जर मीठ नको असेल तरी नाही टाकले तरीही चालते. एक चवीपुरते मी मीठ टाकले. आता थोडंसं हळू मिक्स करणार आहे पाणी सुटू नये यासाठी. आणि ही कोशिंबीर जेवणाच्या वेळेलाच करून ठेवायची. अशाच पद्धतीने फक्त मिक्स करायचं हलक्या हातानं. त्यातच दही घालायचं. दही आपल्याला घट्टच घालायचं फेटायचं नाहीये. फेटल्यावर त्याचं पाणी लवकर तयार होतं. दही टाकून घ्यायचं सगळं. आता या कोशिंबीरमध्ये तुम्ही डाळिंब सुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही शेंगदाण्याचा बारीक कूट हे टाकू शकता. अशा पद्धतीने टाकतात पण आपण जी साधी रेसिपी आहे पण ती एकदम टेस्टी लागतो अशाच पद्धतीने ते करायचे. आता मी हळूहळू दही मिक्स केले. आता त्यानंतर मी यात टाकणार आहे पिठी साखर. अशी पांघून टाकायची. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही टाकली तरीही चालेल. त्यात थोडी मिरी पावडरही टाकायची मस्त अशा टेस्टसाठी. आता असंच मी हलवून घेते. तर यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर चिरून टाकायची. मी ही ती टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून. आणि हे आपल्याला मिश्रण असंच फ्रीजमध्ये हे आपली कोशिंबीर ठेवून द्यायचे. आता मी यावर कोथिंबीर टाकून घेते. आपली लग्नातली अशी मस्त व्हेज शाकभाजी तयार आहे. त्याबरोबरच आपली मस्त अशी सुंदर चवीला लागणारी कोशिंबीर तयार आहे. तुम्ही तर पाहू शकता भाजीला एक छान असा रंग आलाय. आणि त्या जो आपण जास्त मसालाही वापरला नाही पण एक छान प्रकार असा भाजीचा सुगंध एवढा छान येतोय. ही भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि माझं चॅनल हे सबस्क्राईब करायला विसरू नका.